उपमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 चम्मच मोहरी, 4 मिरच्या हिरव्या, 1 कांदा मोठा, कढीपत्ता, 1 वाटी रवा, कोथिंबीर, मीठ आणि 1 ग्लासभर पाणी. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता गॅस पेटवूया दुसरा आणि रवा गरम भाजून घेऊया चांगला. रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजून झालेला आपला. आता एका प्लेट मध्ये काढून घेऊया. आता 2 चमचे तेल, पाणी तापलेलं आहे आपलं, तेलही तापलेलं आहे. आता मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली. आता कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता झाल्याच्या नंतर हिरवी मिरची टाकायची. मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट अजून हवं असेल तर तुम्ही अजून मिरच्या घेऊ शकता. त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आता कांदा चांगला भाजून झालेला, तर लाल कलर आलेला त्याला. आता रवा टाकायचा. चांगला रवा मिक्स करायचा एकत्र, फुलला पाहिजे. चांगला रवा आता आपला फुलत चाललाय, फुललाय चांगला रवा, भाजून झालेला आहे. आता आपण रवा आपला चांगला फुलून झाला. आता पाणी टाकूया आपण त्यामध्ये. पाणी थोडं थोडंसंच टाका, जसं लागल तसं. मी पूर्ण पाणी टाकलेलं आहे. लागलं तर परत टाकू शकता तुम्ही. परत गरम करून मीठ टाकलेलं आहे. पाच मिनिटं झाकण ठेवायचं. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आपला रवा पण शिजलाय. आता आपलं झालेलं आहे. परत बंद करायचा गॅस आणि 2 मिनिटं वाफ द्यायची. आता 2 मिनिटं झालेले आहेत. मस्तपैकी उपमा तयार झालेला आहे.
कोथिंबीर टाकूया थोडी, हलवून घ्यायचा। अशा प्रकारे आपला उपमा तयार आहे।